आज आपण इथे उपवासाची स्पेशल पोटॅटो बाईट्सची रेसिपी बघणार आहोत. तर साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे किंवा भगर खाऊन तुम्ही जर बोर झाला असेल तर उपवासाला तुम्ही हे पोटॅटो बाईट्स बनवू शकता. तर अगदी सोपी आणि 5 मिनिटात बनणारी झटपट बनणारी अशी ही रेसिपी आहे. तर इथे मी 3 ते 4 आलू घेतलेले आहे बॉइल्ड आणि याला आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने पण मॅश करू शकता, पण आलू चांगले मॅश झालेले पाहिजे. इथे मी अर्धा कप राजगिरा पीठ घेतलेला आहे. राजगिरा पीठ तुम्हाला कोणत्याही दुकानात अवेलेबल होऊन जातं. आणि चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. 2 ते 3 मी बारीक चिरलेल्या मिरच्या घातलेल्या आहे. तुम्ही मिक्सरमध्ये काढून पण घालू शकता. आणि जिरं घालायचं आहे. जसं आपण साबुदाणा वड्यामध्ये मिरची, मीठ, जिरं टाकतो त्याच पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता हे चांगलं मिक्स करून आपल्याला बाइंडिंग चांगली आली पाहिजे अशा पद्धतीने आलू आणि राजगिरा पीठ हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक डो तयार करायचा आहे. आणि आता आपल्याला ज्या शेपमध्ये तुम्हाला पोटॅटो बाईट्स पाहिजे आहे त्या शेपमध्ये तुम्हाला हे करून घ्यायचे आहे. तर इथे मी राऊंड शेपमध्ये करत आहे आणि त्याला थोडासा चपटासा असा आकार देत आहे. तर तुम्ही पण तुम्हाला जो शेप पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही हे बनवू शकता. तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला हे पोटॅटो बाईट्स फ्राय करून घ्यायचे आहे. तर अगदी सोपी आणि झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून सांगा कसे झाले तर. आणि मंद आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. हलका ब्राऊनसर क्रंची कलर येईपर्यंत आपल्याला हे चांगले तळून घ्यायचे आहे. बघा, अशा पद्धतीने मस्त हे पोटॅटो बाईट्स तयार झालेले आहे. तर तुम्ही हे झटपट घरी बनवू शकता. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी सासबहू किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थँक्यू.